हे अफगाणी चिकन मी स्मोकी फ्लेवरचं केलेलं आहे। रेसिपी ट्राय करून मला तुम्ही नक्कीच तुमचे अभिप्राय कळवा। स्वागत आहे तुमचे शेलटकर्स किचन मध्ये। आज मी बनवते आहे अफगाणी चिकन। ते आता हे अफगाणी चिकन बनवण्यासाठी काय काय लागतंय ते आता आपण बघूया। सर्वात प्रथम मी घेतलाय 750 ग्रॅम चिकन, जे मी धुवून ठेवलेलं आहे। एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे। 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात। 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात। एक अर्धा इंच आलं बारीक कट करून घेतलंय आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे। मिक्सर मध्ये मी हा कांदा, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि आलं याची थोडं थोडं पाणी घालून पेस्ट करून घेते। या पेस्ट मध्ये मी थोडेसे 10 ते 12 काजू घेते। काजूने एक छान दाटसरपणा येईल। आपली पेस्ट तयार करून झालेली आहे। आता ही पेस्ट मी या चिकनवर ओतते। त्याच्यामध्ये मी एक 2 चमचे लिंबाचा रस टाकते। मी दही टाकते। एक अर्धा चमचा मी गरम मसाला टाकते आणि कसुरी मेथी एक अंदाजे 2 चमचे मी टाकते। त्याला थोडीशी मी क्रश करून घेतलेली आहे आणि हे आपल्याला आता व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे। चवीनुसार मीठ टाकूया। ह्याला आता व्यवस्थित मॅरिनेशन करून झालेलं आहे। आता ह्याला अर्ध्या तासासाठी मी साईडला ठेवते। गॅसवर मातीची कढई ठेवली आहे। त्याच्यात आता मी 2 चमचे तूप टाकते। तूप छान तापलंय। आता ह्याच्यात मी जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते आता टाकते। व्यवस्थित मिक्स करून घेते। एक अर्धा ग्लास मी पाणी ओतते त्याच्यात। तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त पाण्याचं प्रमाण करू शकता। मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून मी वरून एक झाकण ठेवलंय। एक 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे। 15 मिनिटांनंतर मी झाकण काढलंय। चिकन छान शिजलेलं आहे। आता सर्वात लास्ट आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे ह्याच्यात आपल्याला फ्रेश क्रीम टाकायचं आहे। एक अंदाजे 1 ते 2 चमचे मी फ्रेश क्रीम टाकते आणि गॅस एकदम स्लो फ्लेमवर ठेवते। स्मोकी फ्लेवर येण्यासाठी मी हे 2-3 कोळसे गरम करून घेतलेत। आता या कोळस्यांना मी एका छोट्याशा वाटीमध्ये घेते। त्याच्यावर साजूक तूप सोडते आणि आता ही वाटी आपल्याला चिकनच्या भांड्यात ठेवते आणि वरून झाकण ठेवून स्मोकी फ्लेवर आतमध्ये राहील ह्याच्यासाठी 5 मिनिटं गॅस चालू ठेवते। अफगाणी चिकन तयार झालेलं आहे। सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटलं असेल। एक काम करायचं आहे, जरी चिकनची रेसिपी करायची असेल तर शेलटकर्स किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा। यम्मी चिकन आता आम्ही सर्व करतोय। मी हे अफगाणी चिकन मातीच्या मडक्यात केल्यामुळे खास ऑथेंटिक टेस्ट आलेली आहे। हे अफगाणी चिकन तुम्ही जीरा राईस किंवा साधा प्लेन राईस, नान, रोटी, चपाती बरोबर खाऊ शकता। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका। नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा। आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत। सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिलात याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद।